ಸೌಮ್ಯಾಂಬರ್ಮಾ ವರುಣೇಂದ ರುದ್ರ ಮರುತ ಇಸ್ತುವಂತೆ ದೇವಿಸ್ತ ವಿಭೇದ ಸಂಘ ಪದ ಕರ್ಮೋಪನಿಷದರ್ ಗಾಯಂತಿ ಅಂ ಶಾಮಗ ಧ್ಯಾನ ಭಸ್ತಿ ತಗತಿ ನಮನ ಸ ಪಶ್ಯಂತಿ ಅಂ ಯೋಗಿನೋ ಯಸಂತಂ ನ ಸುಬಿದು ಸುರ ಸುರ ಗಣ ದೇವಾಯ ತಸ್ಮೈ ನಮಃ ಶ್ರೀಮತನಂದ ಚರ್ಚಿತ ಜಲ ಬಭು ಶುಕ್ಲಂಬರ ಮಲ್ಲಿಗಾ ಮರಲಂಕಿತ ಕುನ್ನಲ ಪರ್ವಿಲ ಸನ್ಮುಕ್ತ ಬಲಿ ಶೋಭಿತ ಸರ್ವಜ್ಞಾನ ನಿಧಾನ ಪುಸ್ತಕ ದರ ರುದ್ರಾಕ್ಷಿ ಮಾಲಾ ದರ ವಾಗ್ದೇವಿ ವದನಂಬು ದೇವ ಸುಮೇತರ ಲೋಕ್ಯ ಮಾತಾ ಚಿರಂ ಮುಖಂ ಕರೋತಿ ಬಾಚಲಂ ಪಂಗುಂ ಲಂಗೈತೆ ಗಿರಿಂ ಯತ್ ಕೃಪಾ ತಮಾಂ ವಂದೇ ಪರಮಾನಂದ ಮಾಧವಂ ನಮೋ ಭಗವತೇ ತಸ್ಮೈ ವ್ಯಾಸಾಯ ಮಿತ ತೇಜಸೇ ಯಸ್ಯ ಪ್ರಸಾದ ದಕ್ಷಾಮಿ ನಾರಾಯಣಂ ಕಥಾಮಿ ಮಾಂ ನಾರಾಯಣಂ ನಮಸ್ಕೃತ ನರಂ ಚೈವ ನರೋಕ್ತಮಂ ದೇವಿ ಸರಸ್ವತಿ ವ್ಯಾಸ ತತು ಜಯ ಮುದೀರಯೇ ಅಥ ಷಷ್ಠ ಅಧ್ಯಾಯಮಾ ಕುಮಾರ ಜಗನ್ಹ ಯಗಸ್ತ ಮನೆ ತಿಮಿಲಾಯಿ ತ್ರಿಪುರಾ ತಾಹ ಸುನಾಯ ಅವ ಕೆ ಸುನ್ನೆ ಇಚ್ಛಾ ಛ ತ್ಯೋ ಕುರಾ ಭನ ಕುಮಾರ ಜಿಕಾ ಕುರಾ ಸುನೇರ ಅಗಸ್ತ ಋಷಿ ಭನ್ನುಹ ದಕ್ಷ ಪ್ರಜಾಪತಿ ತೆತಿಸ ಗೋಟಿ ಕನ್ಯಾ ತೆತಿಸ ಗೋಟಿ ದೇವತಾಲೆ ವಿವಾಹ ಗರೆ ಸತೀ ದೇವೀ ವಿಣುಕಾ ಛಲಲೆ ಮಹಾದೇವಲೆ ವಿವಾಹ ಗರೆ ಲಗೆ ತೆಸಪಿ ಕೆ ಭಯೋ ತ್ಯೋ ಮ ಸುನ್ನ ಪಾ ಮನೆ ಆಗ್ರಹ ಸುನೇರ ಕುಮಾರ ಆಜ್ಞಾ ಗನ್ಹ ಯಗಸ್ತ ಮನೆ ತಾ ಉಪರಾಂತ ಏಕ ದಿನ ದಕ್ಷ ಪ್ರಜಾಪತಿಲೆ ಆಪ್ನಿ ಸತೀ ಸ್ತ್ರೀ ಸತೀ ಸಿತ ಬನೆ ಹೇ ಬಿರಾಣಿ ಮೈಲೆ ಅಶ್ವಮೇಘ ಯಜ್ಞ ಗರ್ನ ಇಚ್ಛಾ ಗರೇಕು ಧೇರೈ ಸಮಯ ಬಿತ್ಯೋ ಅಶ್ವಮೇಧ ಯಜ್ಞ ಗರೌ ಸಾಮಗ್ರಿ ತಯಾರ ಗರ ಮಹಾದೇವ್ರ ಸತೀ ದೇವಿ ಬಾಯಕ ಬರ್ಮ ವಿಷ್ಣು ಪರ್ವತಿ ಸಭೆ ಛೋರಿ ಜ್ವಾಯಿ ದೇವತಾ ಯಕ್ಷ ಗಂಧರ್ವ ದೈತ್ಯ ನಾಗ ದಶ ದಿಕ್ಪಾಲ ಅಪ್ಸರಾರು ಸಭೆಲೈ ನಿಮಂತ್ರಣ ಪಠಾವ ಆಪ್ನಾ ಸ್ವಾಮಿ ದಕ್ಷ ಪ್ರಜಾಪತಿಗೋ ಆಜ್ಞಾ ಭಗೋಜಿ ಮ ಬಿರಣಿಲೆ ಸಂಪೂರ್ಣ ಸಾಮಗ್ರಿ ತಯಾರ ಗರಿನ್ ಮಹಾದೇವ ಸತೀ ದೇವಿ ಬಾಹೇಕ ಸಭೆಲೈ ನಿಮಂತ್ರಣ ಗರ್ನ ಪಠಾಯ ನಿಮ್ತ ಪಾಯ ಪಿ ದಕ್ಷ ಪ್ರಜಾಪತಿಗಾ ಸಭೆ ಛರಿ ಜುವೈ ಯಕ್ಷ ಗಂಧರ್ವ ಕಿನ್ನರ ಅಪ್ಸರ ದೈತ್ಯ ನಾಗರು ಅನೇಕ ಥರಿಕಾ ವಸ್ತ್ರ ಅಲಂಕಾರ ಪೈರಿ ಅನೇಕ ತರಕಾ ರಂಗ ಬಿರಂಗಿ ಮಣಿ ಮಣಿಕ್ಯ ಹೋಮ್ ನ ಭನೇರ ದಕ್ಷ ಪ್ರಜಾಪತಿಗಾ ಘರ ಪುಗೆ ದಕ್ಷಲೆ ಪನಿ ಸಭೆಲೆ ಆಧಾರ ಭಾವ ಗರಿ ರಾಖಿ ಸುದಿ ನಮ ಯಜ್ಞ ಆರಂಭ ಭಯೋ ಕಸ್ತು ಯಜ್ಞ ಮನೆ ಜಸ್ತೈ ನಂದಿ ಭೃಂಗಿ ಚತುಷ್ಠಿ ಯೋಗಿನಿ ಭೂತ ಪ್ರೇತ ಪಿಶಾಚಾರಿ ಪರಥ ಗಣಲಿ ಶಿವ ಶೋಭಯಮಾನ್ ದೇಖಿಂತೆ ತೆತ್ತಿಸ ಕೋಟಿ ದೇವತಾ ರಾವಣಗಾ ಸ್ತ್ರೀಲೆ ಸಹಿತ ಋಷಿ ಗಂಧರ್ವ ಕಿನ್ನರ ನಾಗ ಅಪ್ಸರಾದಿಲೆ ಮಂಗಲ ಭೇದ ಧ್ವನಿ ನಾಚ ಗಾನ ಪಾದ್ಯಾದಿ ಶೋಭಯಮಾನ್ ದಕ್ಷ ಪ್ರಜಾಪತಿ ದೇಖಿ ಯಶ ಯಜ್ಞ ಭೂಮಿಮಾ ನಾರದ ಋಷಿಲೆ ಕೋಕು ಆಯೇಛನ್ ಕೋಕು ಆಯಕಾ ಛೈನನ್ ಭನೆರ ಯಥಾವತಿ ಹೆನ್ನ ಥಾಲೆ ಬರ್ಮಾ ವಿಷ್ಣು ಪರ್ವತಿ ದಕ್ಷ ಪ್ರಜಾಪತಿಗಾ ತೆತ್ತಿಸ ಕೋಟಿ ಛೋರಿ ಜುಬಾಯಿ ದೇವತಾ ಋಷಿ ಯಕ್ಷ ಕಿನ್ನರ ದೈತ್ಯ ದಾನವ ನಾಗ ಅಪ್ಸರಾದಿ ಸಭೆಲೈ ದೇಖೆ ತರ ಸತೀ ದೇವಿ ರ ಮಹಾದೇವಲಾಯಿ ಭನೆ ಕತೈ ದೇಖೆನನ್ ಬಿನ ಮಹಾದೇವಲೆ ಯೋ ಯಜ್ಞ ಕಸರಿ ಪೂರ್ಣ ಹೋಲಾ ನಿಮ್ತಾ ದಿನ ಬಿರ್ಸೆ ಕೀಕೆ ಹೋ ಕೆ ಹೇತು ಬುಝೌ ಭನೆರ ಅಂತರ್ ಧ್ಯಾನ ಭೈರ ಕೈಲಾಸ ಪರ್ವತ ಪುಗೆ ಮಹಾದೇವಲೆ ಸತೀ ದೇವಿಲಾಯಿ ಹೇ ಪ್ರಿಯ ಆಜ ಹಮಿ ಜುವಾ ಖೇಲೌ ಆಉ ಭನೆರ ಸತೀ ದೇವಿಲೆ ಹುಂಚ ಭನಿ ಪಾಸಾ ಲೈನ್ ರ ಜುವಾ ಖೇಲ್ನ ಲಾಗಿ ಸತೀ ದೇವಿಲೆ ಜಿತಿನ್ ರ ಮಹಾದೇವಲಾಯಿ ಗಿಜಾಉನ ಲಾಗಿನ್ ಅನಿ ಶಿವ ರಿಸಾಯರ ಝೋಲಿ ಜಿಕೆರ ಥಾಪೆ ತ್ಯೋ ಪನಿ ಜಿತಿನ್ ಫೇರಿ ಆಫ್ನೋ ನಾಗಾಕೋ ಗಹನಾ ಥಾಪೆ ತ್ಯೋ ಪನಿ ಜಿತಿನ್ ತೇಸ ಬೇಲಾ ದಕ್ಷ ಪ್ರಜಾಪತಿ ಯಜ್ಞಕು ನಿಮ್ತ ಮಾನ್ನ ದೇವತಾರು ಆಫ್ನ ಆಫ್ನ ವಿಮಾನಮಾ ಚಲಿ ಆಸ್ತೈ ಖೇಲ್ದೈ ಜಾನ್ಥೆ ತಿನಿಹರುಲಾಯಿ ಸತೀ ದೇವಿಲೆ ದೇಖೆರ ಮಹಾದೇವ ಸಿತ ಬಿಂತಿ ಗರಿನ್ ತೀ ವಿಮಾನಮಾ ಜಾನೆ ಕೋ ಆಜ್ಞಾ ಹೋಸ ಬಂದಾ ತಿಮಿಲಾಯಿ ಕೆ ಚಾಸು ಪರ್ಯ ಆಫ್ನೋ ಚಾಹಿಂದೋ ಧಂದಾ ಗರ ಭನೆರ ಶಿವಲೆ ಆಜ್ಞಾ ಭಯ ಸತೀ ಮನಮಾ ಚಿಂತಾ ಗರೆರ ಮಾತಿತಿರ ಹೆರಿ ರಹಿತಿನ್ ಮಹಾದೇವಲೆ ಹಾಸಿ ಮುಕುಟ ಠಾಪೆ ತ್ಯೋ ಪನಿ ಜಿತಿನ್ ಯಸರಿ ಧೇರೈ ಪಟಕ ಹಾರೇಕಾ ಮಹಾದೇವಲೆ ಕೇಹಿ ಬನ್ನ ನಸಗಿ ಹಾಸಿ ರಹೆ ತೆಸ ಪಿ ಸತೀ ದೇವಿಲೆ ಭನೇನ್ ಹಜುರಕು ಸಭೆ ವಸ್ತು ಮೈಲೆ ಜಿತಿಸಕೆ ಅವ ಕೆ ಥಾಪ್ನುಹುನ್ಛ ಭಂದಾ ಮಹಾದೇವಲೆ ಅವ ಮೇರು ಅಂಗ ಥಾಪ್ದಛು ಭನ್ನುಭಯ ತವ ಸತೀ ದೇವಿ ಬಂದ ಚಿನ್ಹೆ ಸ್ವಾಮಿ ಹಜುರಕಾ ಅಂಗಕು ಸಟ್ಟ ಕುನ್ ಕುರು ಚಡಾಉಲಾ ಯೋ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ಸಂಸಾರ ಹಜುರಕಾ ಅಂಗಕು ಸಾಟು ದಿನೆ ಅರ್ಕು ವಸ್ತು ಕೇಹಿ ದೇಖಿದೈನ ಛೈನ ಅರು ಫೇರಿ ಹಜುರಕು ಅಂಗ ಜುಬಾ ಖೇಲಿ ಜಿತಿ ಮೇರು ಗರಾಉನು ಪರ್ದೈನ ಕಿನಭನೆ ಜುನ್ ದಿನ ಮೇರಾ ಪಿತಾ ಮಾತಾಲೆ ತಿಲ ಕುಸರಾಗಿ ಹಾತ ಸುಂಪೇತೆ ತೆಸೈ ದಿನ ದೇಖಿ ಹಜುರಕು ಅಂಗ ಮೇರು ಅಂಗ ಹಜುರಕು ಭೈಸಕೇಕು ಛ ಭನೆ ಜುವಾ ಖೇಲೆರ ಜಿತ್ನು ಪರ್ದೈನ ಹಜುರಕು ಶರೀರ ಮೇರು ಹಜುರಕು ಜಸ್ತು ಇಸ್ನೇಹಲೆ ಭನೆಕು ವಾಕ್ಯಲೆ ಮಹಾದೇವ ಸಾರೇ ಖುಷಿ ಭೈರ ಜುಬಾ ಖೇಲಿ ಸಕಿ ಆನಂದ ಪೂರ್ವಕ ಮಿಠಾ ಮಿಠಾ ಕುರಾ ಗರಿರೈಕಾ ಬಖತಮಾ ನಾರದ ಮುನಿ ಪುಗೆರ ಪ್ರಣಾಮ ಗರಿ ಅಂಜಲಿ ಬಾದಿ ಉಬಿ ರೇ ಮಹಾದೇವ ಕಸ್ತಾ ಬನೆ ಜಟಾಕು ಮುಕುಟ ಬನಾಯಿ ಬಾಗಕು ಛಾಲಾ ಲಗಾಯಿ ಛಾತಿ ಹಾತಿಕು ಛಾಲಾ ಓಡಿ ಶರೀರಮಾ ಭಸ್ಮಲೇಪನ್ ಗರಿ ಸರ್ಪಕು ಗಹನಾ ಲಗಾಯಿ ಮುಂಡಮಾಲಾ ಲಗಾಯಿ ಸತೀ ದೇವಿಲಾಯಿ ಕಾಕಾ ಮಾಲಿಯರ ಭೂತ ಪ್ರೇತ ಪಿಶಾಚಾದಿ ಪರಮಥ ಗಣ ದ್ವಾರಮಾ ರಾಖಿ ಹಜಾರ ಸೂರ್ಯಕು ಜಸ್ತು ತೇಜಗಲಿ ಧಪಕ್ಕ ಬಲಿ ಜಸ್ತ ಭೈರ ಬಸೇಕ ಮಹಾದೇವಲಾಯಿ ಬಾರಂಬಾರ
प्रणाम गरेर यसरी नारद ऋषिले भक्ति गरेको देखेर सारै खुसी भएर भन्नुभयो, हे देवर्षे, तिम्रो भक्ति देखि म सारै खुसी भए। अब इच्छा लागेको वर माग। यस्तो महादेवको वचन सुनेर नारदले हात जोडी विन्ती गरे, हे शंकर, हे शिव, अरू के वरदान मागु? हजुरको जप ध्यानमा मेरो मन रमाइरहोस् भने महादेवले तथास्तु भनेर वरदान दिनुभयो। नारदजी हात जोडिरहे गाह्रो मानी उभिएकै थिए। यस्तो नारदको हाल देखेर महादेवले के भन्न आयो भन भनेर भन्दा नारद भन्दछन्, हे शंकर, दक्ष प्रजापतिले यज्ञ गर्न लागेका छन्। त्यस यज्ञमा देवता तन्ते दानव यक्ष गन्धर्व नाग किन्नर अप्सरा दश दिक्पाल वर्मा विष्णु र वशिष्ठादि सब ऋषि दक्ष प्रजापतिका 33 कोटी कन्या सबै आएका रहेछन्। मैले घुमेर त्यस यज्ञशालामा हेर्दा तपाईँ दुवैलाई देखिन। अरू सबै डाकिएकाहरू आफ्ना आफ्ना पति पत्नी भएर खाई पी खुसीले हिँडी डुलिरहेका छन्। यज्ञको भोक्ता फलदाता तपाईँलाई किन डाकेनन् भन्ने मेरो मनमा शंका उठेर त्यही कुरा बिति बिसाउन आएको हो। हे गौरी शंकर, यसको के अर्थ हो? किन यस्तो भयो केही जान्न सकिन। नारदका यस्ता कुरा सुनेर सतीदेवीले मनमा दुःख मानेर श्री महादेवसित विन्ती गरिन्, हे जगदीश्वर नारायण आदि 33 कोटी देवता मेरा बहिनी ऋषि दैत्य नाग यक्ष गन्धर्व किन्नर 10 दिक्पालहरूलाई डाक्दा हामी किन डाकिएनौ भन्ने कुराले पीर लाग्यो। यसरी सतीदेवीले पीर मानेको देखेर महादेवले भन्नुहुन्छ, हे सती, तिमी कति पनि दुःख नमान, किनभने तिमी नरुचाइएकी छोरी म मन नपरेको जुवाई डाकेनन् भने के भयो त? यस्तो जाबो कुरामा अपमान गरे भनेर दिक्क हुनु हुँदैन। म तिम्रो छँदैछु, त्यस यज्ञमा गएर के पाउनु छ, नगएमा के हानि होला भनेर अनेक तरहले शिव भगवानले बुझाउँदा पनि नमानी त्यस्तो आज्ञा नहोस्। मलाई यज्ञ हेर्नको साह्रै इच्छा लागेको छ। आज्ञा पाए नारदका साथ गएर एक पटक हेरेर चरणको दर्शन गर्न आउँछु भनेर साह्रै डिपी गर्दै महादेवको पाउमा परेर आज्ञा पाऊ भनिन्। महादेवले भन्नुभयो, हे प्रिय सती, यस्तो हट नगर, किनभने तिमी आफ्नो मानमा रहेकी त्यो उहाँ अपमान होला जाने कुरा नगर। यसरी अनेक तरहले बारम्बार बुझाउँदा पनि नमानी स्त्री हटलाई समाएर कैलाशदेखि नारदका साथ लागि दक्ष प्रजापतिका यज्ञ भइरहेको ठाउँमा पुगिन्। आफ्ना पिता माता दक्ष प्रजापति बिरणीलाई ढोगी बहुत चित्त दुखाई आँखाबाट मोती जस्तो आँसु खसाल्दै यस्तो मंगल वचन बोलिन्, हे पिता माता, म तपाईँकी छोरी होइन कि मैले के विराम गरे? मेरा स्वामीले तपाईँहरूको के विराम वा अपराध गर्नुभयो? वर्मा भिन्नु 33 कोटी देवता ऋषि मुनि यक्ष गन्धर्व किन्नर नाग दश दिक्पाल अप्सरा सबै डाकी हामी दम्पतिलाई मात्र किन छुट्याउनु भयो? फेरि यज्ञको कर्ता महादेव हुनुहुन्छ, शंकर नभएको यज्ञ कसरी पूर्ण होला? अथवा यस ब्रह्माण्डमा अर्को पनि शंकर छ कि यज्ञको फलदाता सृष्टि स्थिति सम्हारकर्ता महादेव नै होइ बक्सन्छ? हे पिता महादेव, नभएको यज्ञ गर्दा धर्म हुने छैन, त अहिले नै शंकर भगवानलाई डाक्न पठाउनुहोस् अनि मात्र यज्ञ पूरा हुनेछ। हे पिता माता, मलाई नडाकेको के कारण हो? यी सबै वृत्तान्त सुन्न पाऊ? यस्तो सतीदेवीको कुरा सुनेर दक्ष प्रजापति भन्दछन्, हे छोरी, यहाँ तेरो पति महादेव यो शोक यज्ञमा निम्त पाउने योग्य छैन, किनभने देवता यक्ष नाग गन्धर्व किन्नर दानव अप्सराहरू स्त्री पुरुष भएर नाना रत्न मणि मणिक्य जडेका थरी थरीका गहना लगाई श्रीखण्ड कस्तुरी केशर मिश्रित चन्दन लेपन गरी गन्धर्वले गान गर्ने अप्सराहरूले नाच्ने यस्तो पवित्र ठाउँमा घिन लाग्दो देख्दैमा पनि भयंकर लाई कसरी डाकु? हे छोरी, तेरो पति के कामको छ र श्यामसनमा को खरानी घस्ने बाघको छाला कम्मरमा कस्ने हात्तीको छाला ओढ्ने बिजबाङ तुरु खाने रात रात आँखा पारेर जसो मन लाग्यो उसै नाच्ने ठाउँ ठाउँमा सर्पको गहना लगाउने नरमुन्डको माला लगाउने दाहिने हातले डमरू बजाउने देब्रे हातले त्रिशूल समाउने जटाको मुकुट बनाएर लगाउने भूत प्रेत पिसाच डाकिनी साकिनेहरू अघि पछि राख्ने दिगम्बर मतवाला बौलाहा जस्तै जहाँ पायो उही खुट्टा राख्ने लाज घिन कति नमान्ने यस्तो यहाँ भने देवकन्ने नागकन्ने किन्नर कन्ने यक्ष कन्ने र तेरा बहिनी सबै र 33 कोटी देवताले भरिभराउ भएको यस्तो शुद्ध पवित्र ठाउँमा कसरी देख्दैमा घिन लाग्दो महादेवलाई डाकु? हे पुत्री,
यसै उसले नडाकेको हो तलाई मात्र डाकु भने ऊ समेत आउला कि भन्ने मनमा शंका उठेर तलाई समेत नडाकेको हो त दुःख नमान हे छोरी तैले हाम्रो सेवा पनि गरेको हो अपराध पनि आजसम्म केही गरेको छैन तेरो स्वामी त्यस्तो हुनाले मलाई तलाई डाक्न नसकेको हो फेरि सृष्टि तिथि सम्मा र कर्ता महादेव हुन् यज्ञको फलदाता पनि हुनै हुन् भनेकोमा यज्ञका मालिक नारायण विष्णु हुन् सृष्टि गर्ने चतुर्मुख ब्रह्मा हुन् सम्मा र कर्ता नारायण विष्णु हुन् तेरो महादेव त बोलाऊ तेरो स्वामीलाई नडाकेर मेरो यज्ञ कसरी अशुद्ध होला यहाँ विष्णु ब्रह्मा विष्णु इत्यादि सबै देवता दैत्य दान मैत्री पुरुष बसेको ठाउँमा तेरो स्वामी महादेवलाई त कस्तै केही भए पनि म डाक्ने होइन त्यसको त्यसैले मेरो यज्ञमा के भर देला त्यो नभई के मेरो यज्ञ पूर्ण हुने छैन ब्रह्मा विष्णु सम्पूर्ण देवता ऋषि मुनिहरू सम्पूर्ण आएका छन् भनेर दक्ष प्रजापतिले आफ्ना स्वामी जगदीश्वर श्री महादेवको क्षुद्र वचनले निन्दा गरेको सुनि त्यसको पिर सहन नसकी राता राता आँखा पारेर नागिनीले लामो सास फेरे जाई सास फेरि सुस्केर हाल्दै रिसले तारा किटी जुरुक्क उठेर भूमिमा लत्ताले हानिन्दा यज्ञ कुण्डको प्रदक्षिणा गरेर छातीमा मुर्कीले हानि कसैको मुख नहेरी शिव शिव भन्दै यज्ञ कुण्डमा फाल हालेर प्राण त्याग गरिन् हिमालय पर्वतकी स्त्री मेनकाका गर्भमा बास लिन गइन् इति श्री स्कन्द पुराणे केदारखण्डे माघमात कुमास्त सम्वादे श्री स्वस्थानि वर्त कथायाम् सती देवी दक्ष यज्ञ कुण्ड प्रवेशो नाम खष्टो अध्याय हरे नमः उपनयतु मङ्गलवा सकल जगल मङ्गलालय श्रीमान दिनकर किरण निबोधित नव नलिन दल निवेक्षण किह काले वर्षतु पर्जन्य पृथ्वी सस्य शालिनी देशयम् शोभरयतु ब्रह्मण सन्तु निर्भया अपुत्र पुत्रिण सन्तु पुत्रिण सन्तु पौत्रिण निधन सदन सन्तु जीवन्तु शरदम् शतम् तत्रैव गंगा यमुना च तत्र गोदावरी सिन्धु सरस्वती च तीर्थानि सर्वाणि वसन्ति तत्र यत्र चुतुदार गता प्रसङ्गा या कुन्दे तुषार हार धवल या सुव्रवता पिता या वीणा वरदन्न मण्डित कर स्मित पद्मासना या ब्रह्म अच्युत शंकर पर्वृत्ति देवा सदा वन्दिता समम् पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापः कायि न वाचा मनसन्धिनिर्वा भूतात्मनो वा प्रकृति स्वभावा करोमि ते सकलम् परस्मै नारायणाय समर्पये ततः।